हॅलो, नमस्कार. घरच्या रेसिपीज मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे पत्तागोबीची अशी कुरकुरीत आणि खमंग अशी भजी बनवणार आहे. मस्त झाली आहे आणि खूप कुरकुरीत झाली आहे आणि याची टेस्ट पण खूप छान झाली आहे. चला मग लवकरच रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी मी पत्तागोबी ही लांब लांब आकारामध्ये चिरून घेतलेली आहे आणि छान 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. एका ताटामध्ये त्याचं पूर्णपणे पाणी निघेपर्यंत त्या ताटातच ठेवलेलं होतं मी. नंतर पूर्णपणे पत्तागोबीचं पाणी निघून गेल्यावर नंतर त्यामध्ये मी 2 चमचे बेसन ॲड केलं. बेसन घातल्यानंतर त्यावरती मी हिरवी मिरची घातली आहे बारीक चिरलेली आणि नंतर मग ओवा आणि वाढलेली लाल मिरची असं जाडसर असं कुटून घेतलेलं आहे मी, ते पण यामध्ये घातलं आहे. नंतर बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि छान हे मिश्रण एकत्र करून घ्यायचं. तर यामध्ये मी पाणी घेतलेलं नाही आहे, कारण की आपण मीठ घातलेलं आहे. मिठामुळे पत्तागोबीला देखील पाणी सुटू शकते आणि पत्तागोबीमध्ये पण हे पाण्याचं प्रमाण असते, त्यामुळे यामध्ये मी पाणी नाही घेतलं आहे भिजवताना. आणि जर आपण घेतलंच तर आपली भजी ही कुरकुरीत होतील नाही. तुम्ही बघू शकता छान असं मिश्रण तयार झालेलं आहे आणि पाणी अजिबात नाही घेतलं आहे. सगळ्यात शेवटी खाण्याचा सोडा घालायचा आणि गरम तेल घालायचं. गरम तेल घातल्यामुळे भजी ही कुरकुरीत होतात. आणि मग नंतर एकदा परत मिक्स करून घ्यायचं. तर तेल गरम झालेलंच आहे. आपण याची भजी काढून घेऊया. पावसाळा सुरू झाला की काहीतरी असं चमचमीत खावंसं वाटतं. त्यामध्ये भजी आणि सोबत चहा हे कॉम्बिनेशन तर एकदम खूप परफेक्ट आणि बेस्ट आहे. तसेच आपण सकाळच्या नाश्त्याला किंवा संध्याकाळच्या 4 वाजताच्या नाश्त्याला आपण ही रेसिपी करू शकतो. आणि मस्त झाली आहेत हे भजी. आलटून पालटून छान याला तळून घ्यायचं गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत. तर तुम्ही बघू शकता इथं भजी तयार झालेली आहे पूर्णपणे तळून. आता आपण बाकीचे पण भजी तळून घेऊया. कधी कधी काय होतं की नैवेद्याला कांदा हा चालत नाही, तर तेव्हा हा आपण याची भजी करू शकतो. खूप मस्त लागतात, करून पहा नक्की. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि अशा प्रकारे पत्तागोबीची कुरकुरीत भजी तयार झालेली आहेत. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. धन्यवाद. थँक्यू.